तर नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? तुमचं स्वागत आहे आमच्या YouTube चॅनलवर, ज्याचे नाव आहे मनाली वांगणकर मालवणी रेसिपी. नमस्कार मंडळी, मी मनाली महेश वांगणकर आणि माझ्या YouTube चॅनल वरती मनाली महेश वांगणकर मालवणी रेसिपी असं मला नाव आहे ते चॅनलचं. तर तुम्ही ते ओपन करा, YouTube मध्ये जावा आणि मनाली महेश वांगणकर मालवणी रेसिपी असं तुम्ही सर्च करा. मग माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. वेगवेगळे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला, जेवणाचे गोड पदार्थ असं वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला रेसिपी बघायला मिळतील. आणि कसं माहिती आहे, बघता बघता तुम्ही ना काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा विसरू नका. म्हणजे आमचे कोणतेही व्हिडिओ असेल ना ते तुम्हाला सगळ्यात पहिले भेटते, तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल, त्यामुळे तुम्ही ती कधीही बघू शकता. तर आम्हाला पण समजेल तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात असे. आणि तुम्हाला जर मालवणी म्हणजे मी बोललेलं ऐकायची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी आता मालवणी बोलत नाही, कारण काही लोकांना समजत पण नसेल मालवणी बोललेलं, म्हणून मी मराठीच बोलते. आणि हे बघा, मी आज तुम्हाला ना रेस्टॉरंट स्टाईल मध्ये ना पुऱ्या बनवून दाखवणार आहे आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. आणि आता मी तुम्हाला ना रेस्टॉरंट टाईप हॉटेलमध्ये जशी पुरी असते ना, पुरी बटाट्याची भाजी रस्स्यावाली, ती दाखवणार आहे. तर तुम्ही बघायचं टाळू नका, बघा, बघितल्यावर तुम्हाला आवडेल. तर हे बघा, मी साहित्य घेतलंय ते सांगते. गव्हाचं पीठ घेतलंय बघा, हे 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्हाला जेवढं म्हणजे तुमच्या घरात जेवढी लोक असतील ना त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता आमच्या घरात कसं आम्ही सध्या 3च माणसं आहोत ना, आणि मग आम्ही हे प्रमाण घेतलंय. तर हे 3 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलंय. हे बघा, हा बारीक रवा आहे, हा मी अर्धा वाटी घेतलाय. तुम्ही जर पिठाचं प्रमाण वाढवलं तर तुम्ही रव्याचं प्रमाण 1 वाटी ठेवा. मी अर्धा वाटी बारीक रवा घेतलाय. त्याच्यानंतर थोडासा ना हा अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवा कशाला घेतलाय माहितीये? पुऱ्यामध्ये जर ओवा टाकला ना तर पोट बिघडू नये म्हणून टाकलाय. तो गॅस बीस होतात, पोटात बिघडतं ना, तर ते त्याच्यासाठी मी थोडासा ओवा घेतलाय. नंतर मी एक थोडंसं कलरिंग साठी हळद घेणार आहे आणि हे मीठ घेतलंय आणि हे पाणी. तर आता काय काय कसं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवते. आणि हा 1 चमचा मी थंड तेल टाकणार, गरम करून नाही टाकायचं, साधं थंड तेल टाकायचं. तर मी दाखवते तुम्हाला. बघा, हे गव्हाचं पीठ घेतलंय. आता मी हा रवा अर्धी वाटी घेतलाय तो टाकते. आधी पाणी नाही टाकायचंय, सुकं पीठ घ्यायचं सर्व. आता मी हा रवा घेतलाय ना, हा अर्धा चमचा, हा बघा, सॉरी ओवा. तर मी आता हा असा क्रश करणार, असं हाताने ना असं चोळायचा. तो त्याचा स्मेल पण चांगला येईल आणि ते हे पण होईल, पचायला सोपं जाईल. हे बघा, तर अशा प्रकारे ओवा टाकलेला आहे मम्मीने. हा ओवा टाकलाय. आता मी एकदम नावाला हळद टाकणार आहे. चमचा बघा एकदम बारीक आहे, साईज बघून छोटा चमचा आहे तो, असं पाव चमचा टाकते. म्हणजे चिमूटभर तुम्ही हळद टाका. आता मीठ टाकले, ऑप्शनल आहे, हळद नाही टाकला तरी चालेल, टाकला तरी चालेल. आणि आता मी ना चवीनुसार मीठ टाकते. मीठ बघा किती टाकते ते. हा माझा एवढा चमचा आहे, तो मी फुल नाही भरलाय, 1 पाऊण चमचा टाकलाय. तुम्ही चवीनुसार टाकू शकता. आता अशा प्रकारे आता ना मी तेल टाकणार आहे. हे बघा, हा 1 चमचा मी तेल टाकते, साधं थंड तेल, जास्त नाही टाकायचं. तर आता हे करणार आहे ना, मिक्स करणार आहे ना, कारण आपण रेस्टॉरंट स्टाईल मध्ये बनवतोय ना पुऱ्या, म्हणून मी अशा पद्धतीत तुम्हाला दाखवते. आणि आता मी ना पहिला आधी असं चोळून घ्यायचं पाणी टाकायच्या अगोदर, आणि मग पाणी टाकून मळायचं. म्हणजे तुम्ही रेस्टॉरंट सारखी मजा घरच्या घरी पण घेऊ शकतात बनवून. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आता पुढे भाजी पण मम्मी बनवून दाखवणार आहे. आता मम्मी पुऱ्या बनवून तुम्हाला दाखवते. पहिलं ना हे सर्व साहित्य एकत्र ना असं एकजीव करून घ्यायचं, असं मळू एकत्र, आणि नंतर मग पाणी टाकून मळून घ्यायचं. आणि मळल्यानंतर तुम्ही काय करा, एक 15-20 मिनिटं ना तुम्ही मळून तसंच एक झाकून ठेवून द्या. मग ते कसं रवा वगैरे टाकलाय ना, मग तो सर्व व्यवस्थित होईल, फुगेल.
आणि मग त्याच्यामुळे ते पुरे ना खुसखुशीत चांगले लागते. असं सर्व एकजीव केलंय. आता आहे ना पाणी टाकते ना थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकू नका. असं थोडं थोडं टाकून ना असं मळा, कारण तुम्ही जर एकदम टाकलात ना तर ते पातळ होईल आणि मग पुऱ्या तुमचे बरोबर नाही हे होणार, ते चिकटणार ते एकदम. आणि पुरीचं पीठ कसं माहितीये, घट्टच पाहिजे, एकदम पातळ पण नको आणि एकदम कडक दगडासारखं पण नको, असं मीडियमचं पाहिजे. हे बघा मी थोडं थोडं टाकते पाणी, एकदम टाकू नका. आणि मळत्या वेळी ना पातळ पण करू नका आणि घट्ट एकदम कडक घट्ट पण करू नका, कारण एकदम दगडासारखं जर घट्ट केला तर लाटायला पण ते कडक होईल आणि एवढे पुऱ्या खास नाही लागणार. ते मीडियम असं हे करा, मळा. तर अशा प्रकारे आपलं मळून झालेलं हे आहे बघा, हे ना असं फक्त ना तुम्ही पातळ सुरुवातीला करू नका आणि नंतर वरून सुकं पीठ टाकू नका, कारण ना मग तुमच्या रेस्टॉरंट स्टाईल मध्ये पुऱ्या येणार नाही. ही चूक तुम्ही करू नका. तर तुम्ही ना वाटलं घट्ट ना तसं पाणी वरून घ्यायचं. आता हे माझं बरोबर झालंय, पाणी वरून घ्यायचं थोडं थोडं आणि असं मळत राहायचं, मग ते बरोबर होईल कडक झालं जास्त तर. आणि हे बघा असं ना असं मळायचं, असं हे बघा असं चांगलं ना ही जी ही आहेत ना ते असं चांगलं जोर देऊन ना असं मळायचं, मग पीठ ना चांगलं मळलं जातं. हे बघा असं. आता मी काय करणार माहितीये, एक 15-20 मिनिटासाठी ना अर्ध्या तास, तुम्ही अर्ध्या तासासाठी ठेवला तरी चालेल, मी आता 15-20 मिनिटासाठी ठेवते. आता मी काय करणार, हा असा गोळा तयार झालाय हा बघा, आणि हे मी ना आता एक वला रुमाल करून घेतलाय. तर तू ओला रुमाल कशाला करते हा मम्मी? बघा, हा वला रुमाल का करून घ्यायचं माहितीये, हे पीठ आपण मळून ठेवलंय ना, हे सुकू नये, वारडू नये, म्हणून आपण तो वला रुमाल करून असं आता आपण झाकून ठेवणार आहोत 15-20 मिनिट. म्हणजे ते आता आपण रवा टाकलाय ना तर तो फुगणार आहे त्या पिठामध्ये अजून, म्हणून तो वरचा रुमाल करून ठेवायचा आहे. तर बघा, व्हिडिओ बघताना तुम्हाला अधूनमधून ना असे टिप्स भेटत जातात, ते तुम्ही आत्मसात करा. आता आपण 15-20 मिनिटानंतर पुऱ्या लाटून तळून दाखवतोय. एवढे पेढे एवढे मी गोळे करणार, आपला पेढा असतो ना तेवढे मी असे गोळे करणार आणि मी असे लाटून तुम्हाला दाखवते कसे लाटतात ते. कारण काही लोक कसे एकदम लाटतात, पीठ लावतात आणि मग वाटी घेऊन असे असे कापतात, तसं मी नाही करणार, मी सिंगल सिंगल लाटणार. बघा आता मी जरासा तेलाचा हात लावला, हा बघा, आणि मी आता पोळपाट घेतलाय. आता मी असे लाटून, पहिला आपण कसे वडे कापतो ना तसं असं थोडस असं आपण प्रेस करून घ्यायचंय बघा असं, मग लाटायला कसं सोपं जातं. हे बघा, आणि आपल्याला वाटतं ना पोपटला चिकटतंय तर थोडस पोपटला तेल लावून घ्यायचं. हे बघा, पोपटला लावा किंवा गोळ्याला लावा तेल, आणि हे बघा तेलावर असं लाटायचं, पीठ नाही लावायचं. आणि ह्याच्यामुळे असं केल्यामुळे ना आपल्याला ना तळायला तेल पण जास्त लागत नाही, आणि सुक्या पीठ लावून जर तळलं आपण लाटले ना तर त्याला पीठ जास्त लागतं. हे बघा, मी ना आता असं सोडून दाखवते कसे फुगतात ते. बघा असे हलका सोडायचे, टाकायचे नाही पटकन, नाहीतर ते गरम झालेलं तेल असतं ना ते अंगावर उडू शकतं. हे बघा कशी फुगली आहे बघा, अशी एकदम छानपैकी. लगेच पलटी करायची. बघा तर का आपलं काय, आता गॅस फास्ट आहे ना, मी आता गॅस मीडियम ठेवते, नाही तर मग ते करते. मग आता मी अशाच प्रकारे तुम्हाला दुसरी लाटून दाखवते. तर का आपल्या 10 मिनिटांमध्ये पुऱ्या होऊन जातील. हे बघा दुसरी डाळ लाटून दाखवते. 10 मिनिटात पुऱ्या होतील ना मम्मी? हो हो. आता मी दुसरी टाकते. आपली कशी पुरी बनलेली. अशा प्रकारे मी तुम्हाला आता झाले की सर्व झाले ना की मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही पण बघा कशी फुगते. ही बघा अशी ना पुरी फुगली पाहिजे अशी. बघा, आणि जास्त कापड नाही करायचे, तळायचे चांगले पण जास्त नाही करपायचे. नमस्कार मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ना रेस्टॉरंट स्टाईल मध्ये ना बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची ती दाखवते. रस्सा भाजी कशी करायची ती दाखवते. तर तुम्ही बघा, मी साहित्य घेतलंय ते तुम्हाला दाखवते. मी ना छोटे मीडियम साईजचे ना 3 बटाटे घेतलेले. त्याच्यातले 2 बटाटे मी उकडून, म्हणजे 3 उकडले पण 2 उकडून मी असे बारीक तुकडे केले आणि 1 मॅश केलाय असा.
तर आता हे बघा, हे आहे ना 2 मोठे टोमॅटो घेतलेले मी आणि ते मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार केली आहे ह्याची टोमॅटोची. नंतर ही कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतली आहे. एक मोठी मिरची घेतली आहे बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही तुमच्या तिखट कसं पाहिजे त्याप्रमाणे घेऊ शकता. अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, जिरं घेतलंय, 2 मोठे कांदे घेतले आहेत बारीक चिरून घेतले. नंतर ही आमचूर पावडर घेतली आहे. ही आमचूर पावडर ही बघा पाऊण चमचा घेतली आहे, छोटा चमचा आहे, पाऊण चमचा घेतली आहे. त्याच्यानंतर हा काश्मीरी मसाला घेतलाय, लाल तिखट काश्मीरी, हळद घेतली आहे, धणा पावडर घेतली आहे आणि जिरं घेतलंय. तर आपण जिरा पावडर आहे ना ती? हा जिरा पावडर आहे. तर आपण सुरुवात करूया. हे बघा मी हे जिरं घेतलंय आणि एवढं म्हणजे अर्धा चमचा घेतलंय. जिरे आणि जिरा पावडर आहे. ही आपण फोडणीला आपण राई नाही टाकायची आहे, कढीपत्ता पण नाही टाकायचा, आपण रेस्टॉरंट स्टाईल मध्ये बनवतोय ना. तर हे बघा हे मी तेल 3 चमचे तेल टाकले, एवढं टाकलंय ते मी बघा दाखवते. हे बघा हे चमच्याचं माप होतं, हे 3 चमचे मी तेल टाकलंय. गरम करण्यासाठी मी ते तेल ठेवलंय. आता तेल ना गरम झालेलं आहे, जरा लांब अंगावर उडेल. हे बघा हे सावकाश असं टाकायचं. हे बघा हे तडतडायला, आता तडतडायला लागला ना की आपल्याला कांदा टाकायचा. कांदा नाही, मी पहिलं हिरवी मिरची बारीक करून ठेवली आहे ना ती टाकायची. गॅस थोडा बारीक करायचा. नंतर अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे ती टाकायची. अशी ढवळायची, अशी परतायची, जास्त वेळ करपायला नाही द्यायची, लगेच कांदा टाकायचा. हे असं हे गेलं ना, असं चांगली भाजली ना अद्रक लसूण की मग मीठ ठेचून टाकलंय, तुम्ही पेस्ट पण टाकू शकता. आणि हा बारीक केलेला कांदा टाकायचा. आता हा ना जरा मीडियम गॅस करून ना हे भाजायचं चांगला. आणि आता ना मीठ तुम्हाला मी प्रमाणानुसार दाखवत राहणार आहे, म्हणून मी अगोदर मीठ नाही दाखवलंय. तर आता मी हे ना थोडंसं चिमूटभर घेणार आहे मीठ. कशासाठी? तर कांदा शिजण्यासाठी. बघा नंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार. आता फक्त कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं चिमूटभर टाकलंय. त्याच्याने काय होतं, कांदा नरम पडतो आणि लवकर भाजायला मदत होते. आता हे ना पूर्ण लालसर झालं ना कांदा की नंतर मग आपण हे टोमॅटो पेस्ट घेतलेली आहे ना ती टाकायची. थोडा मी गॅस मीडियम ठेवते. हळूहळू आपला कांदा लाल व्हायला आलेला आहे, कारण फास्ट गॅसवरती ना ते पटकन भाजलं जातं आणि त्याला चव नाही लागत. तर तुम्ही शक्यतो मीडियम किंवा बारीक गॅस करून थोडा वेळ जाईल पण चांगली टेस्ट येईल त्याला. थोडं भाजू द्या, त्याला लालसर होते. तर अशा प्रकारे आपला कांदा लाल झालेला आहे. हे बघा अशा प्रकारे हा लालसर भाजलेला आहे. आता मी काय करणार माहितीये, थोडीशी मी हे सर्व साहित्य तुम्हाला दाखवले ना त्याच्यातलं पहिलं थोडीशी मी हळद घेणार आहे, जास्त नाही. ही बघा बाकीची नंतर टाकायची. आणि मी थोडासा हे बघा अर्धा चमचा मसाला टाकणार आणि बाकीचा मी थोड्या वेळाने टाकणार, दाखवते तुम्हाला. तर हे 2 टाकलंय मी हे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला हे टोमॅटो पेस्ट तयार केलेली आहे ना ती मी टाकणार आहे. टोमॅटो पेस्ट आहे ना ती मी आता टाकणार आहे. ते ना मी बारीक करून ना मिक्सरला बारीक केलं आणि अशी पेस्ट केली टोमॅटोची. आता काय करायचं, आपण हे असं ना परतत राहायचं आणि ह्या टोमॅटोला ना असं पाणी सुटेपर्यंत परतत राहायचं. बघा असं ना तेल पाणी सुटणार नाही, सॉरी, असं तेल सुटेपर्यंत ना असं परतत राहायचं. मग समजायचं टोमॅटो शिजला आहे. बारीक गॅसवर जरा शिजून. हे बघा तर ना अशा प्रकारे हे बघा तेल सुटलं, टोमॅटो टाकलेला होता ना तो आता चांगला भाजला याच्यामध्ये हे टोमॅटो ज्यूस. तर आता आपण काय करतोय माहितीये, हे बघा बाकीचं ते मसाला, आमचूर पावडर, धना पावडर, हळद आणि जिरं घेतलं ना हे आता आपण एकसाथ सर्व टाकतोय याच्यामध्ये. तर मस्तपैकी तुम्ही पण अशी पावभाजी घरच्या घरी बनवा, रेस्टॉरंट. हे बघा थोडीशी ना कोथिंबीर टाकते मी.
आता आपण काय करणार, हे थोडंसं आपण काय करणार माहिती, बटाटा टाकायच्या अगोदर थोडंसं पाणी टाकणार आपण, एक थोडीशी पातळ अशी ग्रेव्ही हे करणार. थोडंसं टाकायचं पाणी, आधी जास्त नाही टाकायचं पाणी, ग्रेव्ही पुरतं एवढं टाकायचं. मग ग्रेव्ही अशी तयार झाली ना की कसं पाणी सुटतं ना. आता हे थोडीशी आता मी बटाटा टाकणार आहे. तर हे कापलेले बटाटे पहिले टाकणार ना. मी पहिला हा ना बटाटा कापून ठेवलाय ना, म्हणजे उकडला मी आणि कापून ठेवलाय, आणि हा मॅश करून ठेवलाय. मॅश कशासाठी, तर तो ग्रेव्हीला कसा असं भाजीला असा थिकनेस पण येतो ना, असं व्यवस्थित जाड वगैरे असं छान वाटतं ते. आता हा बघा, हा बटाटा मी कापून ठेवलाय ना, हा टाकते. हे बघा, हे असं परतायचं, हे बघा. आणि आता पाणी आपल्याला ना, आता मी हे पण हे ग्रेव्ही मॅश केलेला पण टाकते. याच्यामुळे कसा थिकनेस पण यायचा. हा, मॅश केलेल्या बटाट्यामुळे थिकनेस पण येतो. सर्व नाही मॅश करून घ्यायचं, बाकीच्या याच्या फोडीत ठेवायचे, मग ते कसे दिसायला चांगले वाटतात ना. आणि आता मी ना पाणी टाकणार आहे. हे टोमॅटोच्या भांड्यामध्ये पाणी होतं ना मिक्सरच्या, ते ठेवून दिलं, तेच टाकते. हे 1 कप आहे. आणि आपल्याला जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं तुम्ही मग ऍड करा. तर मी आता ना अजून टाकणार आहे थोडं, नंतर वाफेवर ठेवणार ना. दाखवते, थांब जरा, घाई नको करू, चालू राहू दे. हे बघा, पातळ ना, अजून आपल्याला पातळ पाहिजे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवा. तुम्हाला एकदम सुकं पाहिजे तर सुकं ठेवा, पण पातळ असलं ना तर पुरी भाजी बरोबर खायला कशी आपण रेस्टॉरंट स्टाईल मध्ये बनवतोय ना, मग ते खायला कशी वेगळीच मजा येते. हा, मी आमचूर पावडर दाखवली ना तुम्हाला, टाकली आहे ती. तर ते कसं, एक तो सिक्रेट मसाला आहे ह्या भाजीचा, आमचूर पावडर. आणि समजा तुमच्या जवळ नसेल आमचूर पावडर, तर तुम्ही काय करा, पूर्ण भाजी तयार झाली ना, उतरायच्या वेळेला अगोदर 1-2 मिनिटं अगोदर अर्धा लिंबू पिळून टाका. जर आता मीठ टाकते चवीनुसार. हे बघा, पहिलं मी ना थोडं टाकलेलं होतं ना मीठ, म्हणून आता आपण चवीनुसारच टाकायचं आहे. बघा, मी हा ना एक किती पाऊण चमचा टाकलेला आहे. तुम्ही चवीनुसार मीठ टाका. आणि आता थांबा जरा, आता मी ना हे झाकण ठेवते, आणि झाकण ठेवल्यानंतर ना 5 मिनिटांनी आपण ते खोलून बघूया भाजी तयार झाली आहे का. बघा, हे 5 मिनिटं असं फास्ट गॅस वरती ठेवून दे. ठेवलेलं फास्ट गॅस ठेवलेला आहे. फास्ट मध्ये जास्त वाटलं तर मग मीडियम ठेवा, नाही तर ते बाहेर यायला नको ना, करपायला नको. हे बघा, यात मस्त छान कलर आलाय ना. हे बघ कशी तरी आली आहे बघा मित्र. आता गॅस बंद करते, मग अजून तरी दिसेल ती व्यवस्थित. आपली बनलेली आहे रेस्टॉरंट स्टाईल पुरी भाजी. तर तुम्ही बघू शकता, एकदम टेस्टी अशी पुरी भाजी तुम्ही हॉटेल सारखी बनवू शकता, रेस्टॉरंट स्टाईल. तर तुम्ही ही बनवा आणि ट्राय करा. आणि आवडल्यास तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर असेच आपण भेटूया नवीन रेसिपी साईट, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मजा करा.